वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण जे सिरप बघणार आहोत त्याचं नाव आहे टस्क्यू एल एस सिरप. टस्क्यू एल एस सिरप यामध्ये कंटेन आहे लिओसल्बुटामॉल, एम्ब्रॉक्सल हायड्रोक्लोराइड अँड ग्युनाफेन्साइन सिरप. यामध्ये लिओसल्बुटामॉल हे 1 mg असते आणि एम्ब्रॉक्झल 30 mg आणि ग्युनाफेन्साइन ही 50 mg असते. टस्क्यू एल एस सिरप हे खोकल्यासह श्लेष्माच्या उपचारात वापरले जाणारे एक संयोजक औषध आहे. ते कान, नाक आणि फुफ्फुसातील श्लेष्मा पातळ करते, ज्यामुळे खोकला बाहेर पडणे सोपे होते. ते नाकातून वाहणे, शिंका येणे, खाज येणे आणि डोळ्यातून पाणी येणे यापासून देखील आराम देते. याचे डिसॲडव्हान्टेजेस आहेत मळमळ, उलट्या, भूक न लागणे, डोकेदुखी, घसा, नाक, चक्कर येणे. याचे वेगवेगळे ब्रँडसुद्धा आहेत, जसे की ॲस्कोरियल एल एस, ब्रोक्झम एल एस सिरप, कोरेक्स एल एस सिरप, कफ्रिल एल एस सिरप, रेसवॉस एल एस सिरप. असे अजून पण कफ सिरप आपण यापुढे बघणार आहोत. तर आपल्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.